सी सी, सू सू, से सई, सो सौ, सम सहा. आता पुन्हा एकदा म्हणूया. स सा, सी सी, सू सू, से सई, सो सौ, सम सहा. आता पटापट बोलूया. स सा, सी सी, सू सू, से सई, सो सौ, सम सहा. पुढील अक्षर शिकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. डुग्गू टीव्हीचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास शेअर आणि लाईक करा.